मी छान दिसते. मी उभी राहू शकते. फिरायलाही जाऊ शकते. आय लुक गुड. आय वॉन्ट टू गो आउट अँड रोम अराउंड एव्हरीवेअर. ए मिरची ताई, कुठे निघालीस? हे सिस्टर चिली, वेअर आर यू गोईंग? मी फिरायला निघाले. यायचे असेल तर चल. आय एम गोइंग टू रोम अराउंड. यू मे जॉईन मी इफ यू वॉन्ट. मिरची ताई, फिरायला निघालीस वाटतं. आर यू गोईंग अवर सिस्टर चिली? चल ग काकडी, तू पण चल. कम क्यूकंबर, यू टू मे जॉईन अस. केळे भाऊ, यायचे असेल तुला तर तू पण चल फिरायला. मिस्टर बनाना, इफ यू विश यू टू मे जॉईन अस. तुम्ही सगळे कुठे चाललात? मी येऊ का? वेअर आर यू ऑल गोईंग? मे आय कम टू? ए मिरची, कुठे चाललीस? हे चिली, वेअर आर यू गोईंग? राणी साहेब, मला मिरचीताई म्हणा. रिस्पेक्टेड क्वीन, प्लीज कॉल मी सिस्टर चिली. जा जा, मी तुला ताई नाही म्हणणार. नो वे, आय विल नॉट कॉल यू सिस्टर चिली. शिपाई, या मिरचीला घेऊन चला. सोल्जर्स, अरेस्ट धिस चिली. शिपाई मिरचीला घेऊन जाण्यासाठी धरू लागतात. द सोल्जर्स ट्राय टू कॅच द चिली. शिपाई मिरचीला घेऊन जाण्यासाठी धरू लागतात. द सोल्जर्स ट्राय टू कॅच द चिली. मिरची राणीच्या डोळ्यात फुंकर मारते. राणीच्या डोळ्यांची आग होते. राणी डोळे चोळू लागते. द चिली ब्ल्यू इनटू द क्वीन्स आईज अँड हर आईज स्टार्टेड बर्निंग. द क्वीन देन स्टार्टेड टू रब हर आईज. डोळे चोळत चोळत राणी पळू लागली. पळताना तिचा पाय केळाच्या सालीवर पडला. राणी घसरून खाली पडली. व्हेन द क्वीन स्टार्टेड रबिंग हर आईज, शी कुड नॉट सी. शी गॉट स्केर्ड अँड स्टार्टेड रनिंग. व्हाईल रनिंग, द क्वीन स्टेप्ड ऑन मिस्टर बनानाज पील अँड फेल डाऊन. राणी खाली पडलेली पाहून शिपाई पळून गेले. व्हेन द सोल्जर्स सॉ द क्वीन फॉलिंग डाऊन, they got scared and ran away. राणीला आपली चूक कळली. राणी माफी मागू लागली. द क्वीन देन रिअलाइज हर मिस्टेक अँड आस्क द फॉर फॉरगिव्हन्स. मिरचीताई, तुम्ही फिरू शकता. सिस्टर चिली, you may roam around anywhere with your friends. मिरचीताईची गाडी मजेत फिरू लागली. सिस्टर चिलीज ट्रेन स्टार्ट मूव्हिंग एव्हरीवेअर. बालदोस्तांनो, तर राणीला तिचा गर्व मिरचीताईंनी कसं हरण केला हे तर तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिलाच आहात. म्हणून माणसाने मोठेपणाचा किंवा मीच फार मोठी म्हणून गर्व करत बसू नये. तर आवडली ना ही गोष्ट? बालदोस्तांनो, या गोष्टीपासून आपण काय शिकलात बरं?
कधीही कुणाला कमी समजू नये. मूर्ती लहान पण कीर्ती महान. हे तर वाक्य तुम्ही ऐकले असेल ना. एकदा फुंकली की राणीच्या डोळ्यातून पाणीच आलं. म्हणून एखादी व्यक्ती लहान असेल तर तिला कधीही कमी समजू नये आणि मोठेपणाचा अवाजवी सुद्धा गर्व करू नये. बरं का बालदोस्तांनो, आवडली ना गोष्ट? भेटूया लवकर पुढील पाठात. तोपर्यंत धन्यवाद. बाय.